नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या पाठामध्ये दारद्वारे एक झाड हा पाठ बघत होतो मागच्या तासिकेमध्ये। तर आपण हा पाठ आता कंटिन्यू करायचा आहे। तर काय होतं मागच्या आपल्या मागच्या उत्तरामध्ये काय होतं, तर मंजिरी एक तुळशीचं रोप आणते आणि तुळशीचं रोप आणल्यानंतर तिला गोविंद नावाचा एक विद्यार्थी असतो। तो गोविंद नावाचा विद्यार्थी त्या विद्यार्थिनीला चिडवतो की तिनं एवढंसं रोप आणलेलं आहे। तिला काय म्हणतो, ए वेडाबाई, हे काय आणलेलं आहेस तू, हे कवडसं आहे रोप। त्यावर शिक्षक काय म्हणतात तिला, तर कशासाठी हसताय तुम्ही, का हसताय विद्यार्थी हो, तर त्या मंजिरीने लहान रूप आणले म्हणून। जरी तिने लहान रूप आणलं असलं तर त्या रोपाला फार किंमत आहे, त्या ते रोप फार महत्त्वाचं आहे। त्यावर बघा आशिष काय म्हणतो, आशिष म्हणतो इवलेस रोप आणि उपयुक्त कसे सर। बघा आशिष काय म्हणतो, चला मी पहिल्यांदा प्रकट वाचन करून दाखवतो तुम्हाला विद्यार्थी मित्र, हां तुम्हाला वाचन करून दाखवतो, तुम्ही बघा। आणि तुम्हाला मी आत्ताच या पाठाचे संपूर्ण पिक्चर्स पाठवले आहेत, हे पिक्चर्स तुम्ही बघायचं आहेत आणि त्यामध्ये बघून तुम्ही व्यवस्थितरित्या ते वाचनाची प्रॅक्टिस करायची आहे, ठीक आहे। तर मी पहिल्यांदा तुम्हाला हा पाठ वाचून दाखवतो, हां चला आता चालू करूया आपण। व्यवस्थित बघायचं आहे त्यामध्ये, हां आणि लक्ष देऊन ऐकायचं आहे, ओके चालू करूया। तर बघा आशिष म्हणाला, इवलेस रोप आणि उपयुक्त कसे सर। त्यावर शिक्षक म्हणाले, तुळस ही एक औषधी वनस्पती आहे, तिच्यामुळे भोवतालची हवा स्वच्छ आणि निरोगी राहते, तिच्याकडून प्राणवायूचा पुरवठा भरपूर होतो। तुळशीचे पान अथवा त्याचा रस प्याल्याने स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते, तसेच घट्ट झालेला कप पातळ होण्यास मदत होते। सायली म्हणते, सर आणखी औषधी गुण असलेल्या वनस्पती कोणकोणत्या। शिक्षक म्हणतात, बघा शिक्षक उत्तर देतात, कडुनिंब, हळद, माका इत्यादीपैकी कडुनिंब अत्यंत औषधी आहे। राधा, त्यावर राधा म्हणाली, पण सर कडुनिंब तर कडू असतो, गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंबाची पाने खाणे म्हणजे एक शिक्षाच। शिक्षक म्हणाले, हे बघ राधा, कडुनिंबाची पाने खाणे म्हणजे शिक्षा नाही, उलट ते वरदान आहे। तो कडू असला तरी खूपच गुणकारी आहे। कडुनिंबाच्या झाडाचे पान, फूल, साल, खोड, काड्या, लिंबोळ्या सर्व काही औषधी आहे। यापासून रक्तशुद्धी होते, खरूज, गजकर्ण, नायटा यासारखे त्वचारोगही बरे होतात। रवी म्हणाला, सर याच्या काड्या दात घासण्यासाठी का वापरतात। बघा रवी म्हणाला, सर याच्या काड्या दात घासण्यासाठी का वापरतात। शिक्षक म्हणतात, बघा कारण त्या काड्यामधील रस कडू आणि जंतुनाशक असल्याने दातातील कीड मरते। त्यावर जॉन म्हणतो, बघा जॉन म्हणाला, सर सारी झाडे उपयुक्त आहेत का हो। शिक्षक म्हणाले, होय सर्व झाडे उपयुक्त आहेत, कारण झाडामुळे हवा शुद्ध राहते, जमिनीची झीज कमी होते, शेतीला आवश्यक पाऊस यामुळेच पडतो, पर्यावरणाचा समतोल राखला जातो, यासाठी तर आपण वनमहोत्सव साजरा करतो। महादेव म्हणाला, सर वनमहोत्सव म्हणजे काय। ही शंका सकाळपासूनच महादेवाच्या मनात आलेली शंका त्याने विचारली। बघा आता या एवढ्याच पाठाचा आपण सारांश बघूया, या एवढ्याच उत्तराचा सारांश आपण काय आहे बघूया। बघा त्या मंजिरीने जे रोप आणले होते ते कशाचे रोप होते, तर ते रोप होते एका तुळशीचे। तर त्यावेळी आशिष काय म्हणतो, इवलेस रोप कसे काय एवढे उपयुक्त असणार आहे, एवढेच रोप आहे, एवढंसं लहानसं रोपट आहे, तर याचा काय उपयोग होणार आहे सर। त्यावेळी सर काय म्हणतात, बघा तुळस ही एक औषधी वनस्पती आहे, तिच्यामुळे भोवतालची हवा स्वच्छ आणि निरोगी राहते। सर काय म्हणतात, जरी तुळस दिसायला लहान असेल तरी ती खूप औषधी वनस्पती आहे, ती खूप उपयोगी वनस्पती आहे। कारण का, तर आपल्या भोवतालच्या परिसरामध्ये असणारी जी हवा आहे ती स्वच्छ आणि निरोगी राखण्याचं काम हे कोण करत असतं, तुळस करत असते। तुळशीमुळे आपल्या अवतीभोवती असणारी हवा, सभोवतालची हवा स्वच्छ ठेवण्याचं काम ही तुळस करत असते आणि या तुळशीमुळे हवा स्वच्छ राहते, तिच्याकडून प्राणवायूचा पुरवठा भरपूर होतो। बघा तुळस या रोपट्यापासून प्राणवायू म्हणजे काय मित्रो, तर ऑक्सिजनचा पुरवठा भरपूर प्रमाणात केला जातो। या तुळशीच्या रोपापासून आपल्याला ऑक्सिजन भरपूर प्रमाणात मिळते, बरोबर आहे। त्यानंतर तुळशीचे पान अथवा त्याचा रस प्याल्याने स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते। बघा
तर तुळशीचं पान खावा किंवा त्यापासून काढलेला काढा तर पिलासा, तर काय होतं आपली स्मरणशक्ती म्हणजे बुद्धी वाढण्याचं देखील यामध्ये एक तत्परता असते किंवा त्याचं एक कार्य आहे. या तुळशीचं जर पाणी आपण खाल्लो तर आपली बुद्धी देखील वाढू शकते, आपली स्मरणशक्ती वाढते, आपल्याला पाठांतर जास्त प्रमाणात होतं, होय की नाही. तर आपल्याला या तुळशीच्या पानाचा हा देखील एक चांगला वापर होतो. तसेच घट्ट झालेला कफ पातळ होण्यात मदत होतो. बघा, आपल्या घरामध्ये आपल्याला खोकला लागला की आपल्याला तुळशीच्या पानाचा काढा करून घालतात, बरोबर की नाही. तुळशीचं पान, परत खाऊचं पान, त्यानंतर त्यात जरासं हळद घालून पाणी उकळून त्यामध्ये येतं की नाही प्याला, मग प्यायल्यानंतर खोकला आमचा कमी होतो आहे. म्हणजे आपल्या घशामध्ये आपल्या छातीमध्ये झालेला कफ जो असतो तो कफ कमी करण्यासाठी या तुळशीच्या पानाचा काढा या काढ्याचा वापर केला जातो. आणि त्या काढ्यामुळे आपल्या स्मरणशक्तीचं देखील वाढ होऊ शकते. त्याचबरोबर आपल्या सभोवतालची हवा स्वच्छ आणि निरोगी राहते. समजलं तुम्हाला या तुळशीचा वापर काय आहे असं शिक्षक त्या विद्यार्थ्यांना म्हणतात. त्यावर बघा सायली काय म्हणते, सर आणखी औषधी गुण असलेल्या वनस्पती कोणकोणत्या. मग सायली काय म्हणते, सर मला सांगा ही एकच वनस्पती औषधी आहे काय, आणखीन वनस्पती औषधी असतीलच की, होय की नाही. तर आणि कुठल्या वनस्पती औषधी आहेत, तर शिक्षक उत्तर देतात. बघा शिक्षक काय म्हणतात, होय बेटा तर आणखीन वनस्पती देखील औषधी आहेत. तर त्या कोणकोणत्या, मग त्यामध्ये कडुलिंब आहे, हळद आहे, माका आहे. तर त्याच पद्धतीनं इतर आणि वनस्पती आहेत, तर त्यातमध्ये अत्यंत उपयोगी त्यापैकी अत्यंत उपयोगी कुठला आहे, तर कडुनिंब. कडुनिंब हे अत्यंत उपयोगी औषध आहे, औषधी वनस्पती आहे. त्यावर राधा म्हणते, पण सर कडुनिंब तर कडू असतो, गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंबाची पाने खाणे म्हणजे एक शिक्षाच. बघा राधा काय म्हणते, सर कडुनिंब तर कडूच असते. बघा गुढीपाडवा तुम्ही खाताय का कडुनिंबाची पानं, तर कडुनिंबाची पानं खाता तुम्ही काय म्हणताय, सी घाण आहे, लय कडू लागायला लय, म्हणताय की नाही. तर तसं न म्हणता का म्हणायचं नाही, तर कडुनिंबाची पानं खाणं हे अत्यंत उपयोगी आहे, ती शिक्षा नाही, तर ते एक औषधी वनस्पती आहे. आणि त्याचा ते आपण सेवन केल्याने किंवा त्याचा आपण सेवन केल्याने आपल्या शरीराला त्याचा फायदा होऊ शकतो. तर काय फायदा होतो बघा आपण बघूया आता. त्याचं उत्तर शिक्षक देत आहेत. बघा शिक्षक काय म्हणतात, हे बघ राधा, कडुनिंबाची पाने खाणे म्हणजे शिक्षा नाही, उलट ते वरदान आहे. तो कडू असला तरी खूपच गुणकारी आहे. कडुनिंबाच्या झाडाची पाने, फुलं, साल, खोड, काड्या, लिंबोळ्या सर्व काही औषधी आहे. यापासून रक्तशुद्धी होते. खरूच गजकर्ण, नायटा यासारखे त्वचारोगही बरे होतात. बघा सर काय सांगतात, तर कडुनिंबाची पाने गुढीपाडव्या दिवशी खाणे म्हणजे ही शिक्षा नाही मित्रा, शिक्षा नाही राधा, तर ही शिक्षा नसून हे उलट आपल्याला दिलेलं एक वरदान आहे. तर आपण त्या दिवशी का कडुनिंब खातो, तर बघा का खातो, तर तो कडू जरी असला तर तो अत्यंत गुणकारी आहे, म्हणजे आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयोगी वनस्पती आहे ती. म्हणून आपण ती कडुनिंबाची पाने खात असतो. तर त्याचा काय उपयोग होतो, त्याच्या कोणकोणत्या अवयवांचा उपयोग होतो, तर कडुनिंबाच्या झाडाची पाने खा, फुले खा, साल खा, खोड खा, काड्या खा किंवा लिंबोळ्या, या सर्व वस्तूंचा, या सर्व अवयवांचा, या झाडाच्या सर्व अवयवांचा आपल्याला अतोनात उपयोग होत असतो. अतोनात ही औषधी गुणकारी आहेत. कशातरी ही याचा उपयोग केला जातो, तर यापासून आपली रक्तशुद्धी होते, म्हणजे आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या रक्ताचे शुद्धीकरण या लिंबाच्या पाल्यापासून होते. ठीक आहे, आपण जो पाला खातो तो कशासाठी खातो, तर आपल्या रक्ताचे शुद्धीकरण होण्यासाठी आपण या कडुलिंबाची पाने खात असतो, बरोबर आहे. त्याबरोबर फुलं, साल, खोड, काड्या, लिंबोळ्या हे देखील याचा वापर केला जातो. सालेचा वापर आपण औषधी वनस्पती औषधी साल म्हणून करतो. त्यानंतर त्या काड्या ज्या असतात त्या काड्या आपण दात घासण्यासाठी वापरतो. कशासाठी, दात घासण्यासाठी. त्या काड्याने जर दात घासलं तर त्याच्यामध्ये तो कडू गुणधर्म आहे, त्या कडू गुणधर्मामुळे आपल्या दातामध्ये असणारी कीड निघून जाते. त्यानंतर जे वेगवेगळे त्वचारोग असतात त्या लिंबोळ्याचा वापर आपल्या केसामध्ये डँड्रफ घालवण्यासाठी केला जातो. लिंबोळ्या म्हणजे काय बाळाओ, लिंबोनी म्हणतो बघा आपण त्याला, लिंबोनी. त्या लिंबोनीचा वापर आपल्या केसातील डँड्रफ जे असतात त्याला आपण म्हणजे काय म्हणतो, डँड्रफ. ते पांढरे केसामध्ये असतं बघा, ते डँड्रफ घालण्यासाठी या लिंबोनीचा वापर केला जातो, किंवा त्या खोडेचा आणि सालेचा वापर केला जातो.
त्यानंतर आपल्याला जे वेगवेगळे होणारे त्वचारोग असतात त्यामध्ये खरूद असेल, गजकर्ण असेल, हां, त्यानंतर नायटा असेल, यासारखे जे त्वचारोग आहेत हे त्वचारोग बरे करण्यासाठी देखील या लिंबाच्या पानांचा वापर केला जातो. ठीक आहे, आपण यलमाला वगैरे जातो माहिती आहे काय, तर यलमाला गेल्यानंतर आपण लिंबू वगैरे नुसतो आणि लिंबाची पाने त्या पानामध्ये पाण्यामध्ये टाकून आपण आंघोळ करतो. ते कशासाठी करतो, तर आपल्या अंगाला जर त्वचारोग होत असेल तर तो त्वचारोग जाण्यासाठी त्या लिंबाच्या पानांचा वापर करून त्या आपण खोज खाज खरूद किंवा गजकण घालण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे मित्रो, पुढे बघा काय म्हणतो. आता रवी म्हणतो, बघा लगेच रवी विचारतो, सर याच्या काड्या दात घासण्यासाठी का वापरतात? हां बघा, आता मी मगाशी सांगितलं तिथं खाल्याला बघा, सर याच्या काड्या दात घासण्यासाठी का वापरतात? तर शिक्षक म्हणतात, कारण या काड्यातून रस कडू, या काड्यातील रस कसा असतो, कडू असतो आणि तो जंतुनाशक असल्यामुळे दातातील कीड मरते. मी मगाशी सांगितलं की नाही, या काड्यांच्यामध्ये किंवा या लिंबाच्यामध्ये कडूपणा असतो आणि कडूपणा हा जंतुनाशक असतो आणि या कडूपणामुळे आपल्या दातामध्ये असणारी कीड मरून जाते. म्हणून या लिंबाच्या झाड काड्यांचा वापर दात घासण्यासाठी केला जातो. त्यावरती लगेच जॉन विचारतो, सर सारी झाडे उपयुक्त आहेत का? सर सारी झाडे उपयुक्त आहेत का? जॉन बघा किती छान प्रश्न विचारलेला आहे. सर सारी झाडे उपयुक्त आहेत का, म्हणजे या आपल्या सभोवताली या आपल्या पर्यावरणामध्ये जेवढी झाडे आहेत ती सगळी झाडे उपयुक्त आहेत का? त्यावेळी शिक्षक अधिक समर्पक उत्तर देतात. काय उत्तर देतात बघा, हां शिक्षक म्हणतात, होय सर्व झाडे उपयुक्त आहेत, कारण झाडामुळे हवा शुद्ध राहते, जमिनीची झीज कमी होते, शेतीला आवश्यक पाऊस यामुळेच पडतो, पर्यावरणाचा समतोल राखला जातो, यासाठीच तर आपण वनमहोत्सव साजरा करतो. बघा शिक्षक किती समर्पक उत्तर दिलेले आहे तिथं. तर शिक्षक म्हणतात, होय बाळ, होय रे, होय होय बेटा, तर आपल्याला सर्व झाडे उपयुक्त आहेत. कारण का? कारण तर या सर्व झाडांच्यामुळे आपल्या अवतीभोवतली आपल्या वायुमंडळामध्ये असणारी जी हवा आहे ही हवा शुद्ध करण्याचं काम कोण करत असतं, तर ही झाडे करतात. हवा शुद्ध करण्याचं काम म्हणजे काय, हवेमध्ये असणारं कार्बन डायऑक्साईड वायू काय करतात, झाडे शोषून घेतात आणि त्यांच्याकडून ऑक्सिजन वायू सोडला जातो. बघा मित्रो, तर झाडांच्याकडून ऑक्सिजन वायू सोडला जातो आणि कार्बन डायऑक्साईड आतमध्ये घेतला जातो. म्हणून आपल्या निसर्गातील हवा जी आहे, आपल्या वायुमंडळातील हवा जी आहे ती स्वच्छ राहते, हवा शुद्ध राहते. त्याचबरोबर जमिनीची झीज कमी होते. जमिनीची झीज कमी होते कशामुळे झीज कमी होते, तर ती झाडांची जी मुळे असतात ती जमिनीमध्ये खोलवर गेलेली असतात, त्या जमिनीला त्या मातीला घट्ट धरून ठेवण्याचं काम या झाडांची मुळे करतात. म्हणून ही जमिनीची झीज कमी होते. कशामुळे कमी होते, त्या झाडांच्या रोपा त्या झाडांच्या मुळांच्यामुळे झाडांची जमिनीची झीज कमी होते. हा देखील एक त्या झाडांचा वापर आहे. त्याचबरोबर शेतीला आवश्यक पाऊस यामुळेच पडतो, म्हणजे शेतीला जो आवश्यक असणारा पाऊस आहे हा पाऊस देखील झाडांच्यामुळेच पडतो. म्हणजे का कशामुळे पडतो, तर झाडे आहेत म्हणून पाऊस पडतो. बाष्पी म्हणजे बाष्पीभवन क्रिया होते, त्यानंतर त्याला हवा गार हवा लागल्यानंतर पाऊस पडतो. हा हे जे भाग आहे हा आपण ईव्हीएसमध्ये बघू नंतर, इथं आपण काय बघण्याची आवश्यकता नाही आहे. तर आणि त्याचबरोबर पर्यावरणाचा समतोल राख त्याबरोबर पर्यावरणाचा समतोल राखण्याचं काम देखील या झाडांच्यामुळेच होत असतो. म्हणूनच तर आज आपण यासाठी इथे जमलो आहोत. तर यासाठीच आपण हा वनमहोत्सव कार्यक्रम आज आपण इथे आयोजित केलेला आहो. मग मगाशी बघा, महादेवाला सकाळपासून एक प्रश्न पडलेला होता. सकाळपासून महादेव वाट बघत होतं कशासाठी शिक्षक कधी एकदा वर्गात येतील, आणि कधी एकदा मी शिक्षकांना विचारेन सर वनमहोत्सव म्हणजे काय, तर तो प्रश्न आता इथं महादेवानं विचारलेला आहे. तर काय विचारलेलं आहे महादेवनं, सर वनमहोत्सव म्हणजे काय? तर हाच प्रश्न त्या महादेवाच्या मनामध्ये सकाळपासून अडलेला होता, सकाळपासून निर्माण झालेला होता, आणि तो प्रश्न आज त्यानं डायरेक्टली विचारलेला आहे. तर या पुढचा पाठ जो आहे तो आपण आता या तासिकेमध्येच बघायचा आहे. ठीक आहे, तर बघा मग शिक्षक काय म्हणतात. शिक्षक म्हणतात, वनमहोत्सव म्हणजे वनाचा मोठा उत्सव. वनमहोत्सव म्हणजे काय, वनाचा मोठा उत्सव म्हणजे झाडांचे महत्त्व ओळखून झाडे लावण्यावरती जोपासणे होय. बघा हां, शिक्षक काय म्हणतात, वनमहोत्सव म्हणजे वनाचा मोठा उत्सव म्हणजे झाडांचे महत्त्व ओळखून झाडे लावण्यावरती जोपासणे. तर वनमहोत्सवाची व्याख्या काय होते, तर ते एक मोठा उत्सव आहे, त्या झाडांचा वापर ओळखून किंवा त्या झाडांचा उपयोग ओळखून महत्त्व ओळखून आपण ती झाडे लावली पाहिजेत. आणि लावली फक्त लावताच लावूनच चालणार नाहीत, तर त्या झाडाची जोपासना केली पाहिजे. जोपासना केली पाहिजे म्हणजे काय,
रोजच्यारोज त्याची निगा राखली पाहिजे, त्यांची वाढ होते की नाही हे बघितलं पाहिजे, म्हणजेच आपण काय करतो आहे वनमहोत्सव साजरा करतो. तर फातिमा म्हणते त्यावर, बघा सर आपण वनमहोत्सव का साजरा करायचा हो, सर आपण वनमहोत्सव का साजरा करायचा हो. त्यावर शिक्षक काय म्हणतात, बघा आपल्या देशात दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत आहे, त्यामुळे विकासासाठी प्रचंड प्रमाणात झाडं तोडली जात आहे, म्हणूनच पावसाचे प्रमाण कमी होऊन उष्णतेचे प्रमाण वाढत आहे, याचा मानवी जीवनावर दुष्परिणाम होत आहे, हे सर्व टाळण्यासाठी आपण वनमहोत्सव साजरा करायचा असतो. या दिवशी जिथे मोकळी जागा दिसेल असेल तिथे झाडे लावावीत. बघा शिक्षक काय सांगतात, आपल्या देशाची जी लोकसंख्या आहे ती लोकसंख्या आजकाल दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, आणि या दिवसेंदिवसचा वाढत चाललेल्या लोकसंख्येमुळे आपल्या देशाच्या विकासाची प्रचंड विकासासाठी आपल्या देशाच्या विकासासाठी प्रचंड प्रमाणात झाडांची तोड होत आहे. आपल्या झाडांची जी तोड आहे ती प्रचंड प्रमाणात होत चाललेली आहे, तोडली जात आहेत ही झाडे, काही काय केली जात आहेत प्रचंड प्रमाणात तोडली जात आहेत, म्हणूनच पावसाचे प्रमाण कमी होत आहे. बघा मी मागाशी सांगितलं की नाही, झाडं असतील तरच पाऊस पडत असतो, ठीक आहे, झाडं असतील तरच पाऊस पडत असतो, बाष्पीभवन होत असते, आणि त्या बाष्पीभवन झाल्यानंतर ढग निर्माण झाल्यानंतर त्या ढगांना ज्यावेळी थंड हवा लागते त्याचवेळी पाऊस पडतो, जर झाडेच नसतील तर त्या झाड त्या ढगांना थंड हवा लागणार नाही आणि पाऊस पडणार नाही, आणि विकासासाठी जर प्रचंड झाडांची प्रमाणात तोड होत असेल तर त्या ढगांना गार वारं लागणार नाही, आणि गार वारं लागणार तर पाऊस पडणार नाही, आणि त्याचमुळे आज पावसाचे प्रमाण कमी झालेले आहे, आणि पावसाचे प्रमाण कमी होऊन उष्णतेचे प्रमाण वाढलेले आहे. का उष्णतेचे प्रमाण वाढलेले आहे, कारण झाडांची तोड होत आहे, त्यामुळे उष्णतेचं प्रमाण वाढलेलं आहे, आणि याचाच दुष्परिणाम काय होत आहे तर मानवाच्या जीवनावरती होत आहे. या सर्व परिणाम या सगळ्याचा परिणाम कशावर होत आहे, मानवाच्या जीवनावर होत आहे, आणि हे सर्व टाळण्यासाठी आपण वनमहोत्सव साजरा करायचा असतो. म्हणजेच काय वनमहोत्सव का साजरा करायचा, तर ही सर्व संकट ही सर्व दुष्परिणाम जर आपल्याला धुडकावून घालवायचे असतील तर आपल्याला वनमहोत्सव साजरा केला पाहिजे, आणि या दिवशी ज्या ठिकाणी मोकळी जागा दिसेल त्या ठिकाणी आपण झाड लावले पाहिजेत. त्यावर मंजीर म्हणते, सर मी मे महिन्याच्या सुट्टीत बेंगळूरला गेले होते. शिक्षक म्हणाले, अरे वा तिथे तुला काय नवीन आढळले. मंजिरे, तिथे जिथे जिथे मोकळ्या जागा आहेत तिथे तिथे छोटे का असेनात पण सुंदर बगीचे तयार केले आहेत. बघा ती मंजिरे सुट्टीमध्ये मे महिन्याच्या सुट्टीमध्ये बेंगळूरला गेलेली होती, तर बेंगळूरला गेल्यानंतर तिला काय दिसतं ती सांगते बघा शिक्षकांना. शिक्षक म्हणतात, अरे वा मग तिथे गेल्यानंतर तुला काय नवीन दिसलं, काय नवीन बघितलीस तू. तर त्यावेळी मंजिरे म्हणते, ज्यावेळी मी बेंगळूरला गेले होते त्यावेळी माझ्या लक्षात आलं, मी बघितलं की ज्या ज्या ठिकाणी मोकळी जागा होती त्या त्या ठिकाणी लहान लहान रोपटी लावून किंवा झाडे लावून छोटे छोटे असे सुंदर बगीचे म्हणजे काय बाग, सुंदर अशा बाग तयार केलेल्या होत्या. तर अशा पद्धतीने हा पाठ आहे, या पाठाचे प्रश्न उत्तर तुम्हाला मी नंतर प्रश्न पाठवून देईन, तर तुम्ही या पाठाचे प्रश्न उत्तर तुम्ही लिहून दाखवायचे आहेत आणि मला संध्याकाळपर्यंत पाठवायचे आहेत, ठीक आहे. समजले विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.